नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो जी पी हिलर या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुम्हाला सतत कोरडा खोकला येत असेल तर कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल थोडक्यात बोलणार आहे। आणि व्हिडिओच्या शेवटी कोरड्या खोकल्यावर घरी करता येण्यासारखा एक सोपा उपाय सांगणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राइब करून घ्या, म्हणजे अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील। मंडळी, आजच्या बदलत्या हवामानामुळे अनेकांमध्ये कोरड्या खोकल्याची लक्षणं दिसून येत आहेत। श्वसन नलिकेच्या अनेक सामान्य आजारांमध्ये कोरडा खोकला सुद्धा आढळतो। मंडळी, आपण अनेकदा थंड हवेमध्ये गेल्यानंतर नाकाने श्वास घेत असतो आणि मग नाकाने श्वास घेतल्याने हवेतील गारव्यामुळे नाकाच्या आतील पातळ म्युकस मेम्ब्रेनला सूज येते आणि यामुळेच आपल्याला सर्दी होते। यासाठी जर आपण लवकरात लवकर काळजी घेतली तर कोरडा खोकला आपण लवकर आटोक्यात आणू शकतो। पण जर लवकर काळजी घेतली नाही तर हीच सर्दी घट्ट होत असते। त्यालाच कफ असं म्हटलं जातं आणि हाच कफ आपल्या नाकामध्ये आणि घशामध्ये अडकून राहत असतो आणि हा कफ आपल्या श्वासाबरोबर बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच कारणामुळे आपल्याला कोरडा खोकला येऊ लागतो। त्याचबरोबर यामध्ये धूर, प्रदूषित वातावरण आणि जंतू यांची सुद्धा भर पडत असते आणि म्हणून कोरडा खोकला येत असतो। मंडळी, अनेकदा लहान मुलांच्या टॉन्सिल्सच्या ग्रंथीवर सूज येत असते आणि या ग्रंथीवर सूज आल्यामुळे कोरडा खोकला येत असतो। मंडळी, या कोरड्या खोकल्याने माणूस खूप हैराण होऊन जातो। त्यामुळे सतत कोरडा खोकला येत असेल तर त्यासाठी काही काळजी घेणं सुद्धा खूप आवश्यक आहे। चला तर मग पाहूया, सतत कोरडा खोकला येत असेल तर काय काळजी घेतली पाहिजे। मंडळी, हिवाळ्यामध्ये सकाळी बाहेर खूप थंडी असते, त्यामुळे सकाळी किंवा रात्री उशिरा बाहेर पडणं तुम्ही टाळलं पाहिजे। परंतु अनेकांना कामाला जाण्यासाठी किंवा ऑफिसला जाण्यासाठी सकाळीच बाहेर पडावं लागतं किंवा शाळा कॉलेजातली मुलं असतील यांनासुद्धा सकाळीच बाहेर पडावं लागतं। यासाठी बाहेर निघताना स्वेटर घालूनच बाहेर पडा। त्याचबरोबर नाकाला मास्क असणंसुद्धा खूप आवश्यक आहे। मंडळी, तुमच्या घशाला जर सूज आली असेल किंवा कफ झाला असेल तर यासाठी दिवसातून 4 वेळा कोमट पाण्याच्या गुळण्या करा। यामुळे तुमच्या घशाला आलेली सूज आणि कफसुद्धा कमी होईल। त्याचप्रमाणे दिवस मावळल्यानंतर आणि सकाळचं ऊन पडेपर्यंत घराची दारं आणि खिडक्या बंद ठेवाव्यात। मंडळी, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कोरड्या खोकल्यावर कोणता उपाय करायचा ते आता आपण पाहूयात। कोरड्या खोकल्यासाठी मध हा अतिशय रामबाण उपाय आहे। मधामुळे घशातील खवखव कमी होत असते, तसंच घशातील संसर्गसुद्धा दूर होत असतो। कोरडा खोकला जर तुम्हाला कमी करायचा असेल तर छोट्या ग्लासामध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे मध मिक्स करा। मध आणि पाणी नीट मिक्स झाल्यानंतर ते पाणी पिऊन टाका। तुम्ही जर नियमित हा उपाय केला तर कोरड्या खोकल्यापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल। तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा। स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या। आयुष्य होईल सुंदर। पाहत रहा फक्त जी पी हिलर। धन्यवाद।